करूया बरं का। आता मराठीच्या अभ्यासामध्ये आज आपण काय बघणार आहोत, चला बघा बरं काय दिसतंय तुम्हाला। तुम्हाला दिसत आहे छानसं चित्र, हो ना। मग हे चित्र कशाचं आहे, हे पहिल्या नंबरचं चित्र कशाचं आहे तुम्ही ओळखू शकाल का? कोणतं बरं चित्र? हे वालं, हे वालं चित्र कशाचं आहे बरं सांगा मुलांना। हे चित्र आहे, पहिल्या नंबरचं चित्र आहे शाळेचं, हो ना। मग आता बघा या चित्रात काय दिसतंय तुम्हाला, काय काय दिसतंय बघा बरं, आपल्याला काय सांगितलं आहे बघा। आता ह्या चित्रात तुम्हाला सांगितलं आहे काय दिसतंय ते सांगा। मग सांगा आता तुम्हाला काय दिसतंय, हे बघा ही शाळा दिसतीये, दिसतीये का बरोबर शाळा। ओके, तर ह्या पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला शाळा दिसती आहे, ठीक आहे। आणि नंतर अजून काय दिसतंय, छानशी सुंदरशी बाग दिसती आहे, हो ना। ही अशी छान बाग दिसती आहे, झाड दिसत आहेत, अजून हे बघा शाळा दिसती आणि अजून छान झाड दिसत आहेत, बाग दिसते, सूर्य दिसतोय, त्यानंतर ढग दिसत आहे छान पांढरे शुभ्र ढग, अजून काय दिसतंय, पक्षी दिसत आहेत, हो ना, छान पाखरे सुंदर आकाशामध्ये उडता आहेत, आणि शाळेचं मोठं मैदान दिसतंय, दिसतंय ना तुम्हाला शाळेचं मैदान, आणि त्या मैदानामध्ये मुलं दिसत आहेत आणि ते मुलं खेळत आहेत। काय खेळत आहेत? ते मुलं खो खो हा खेळ खेळत आहेत, आलं लक्षामध्ये। मग बघा आता हे झालं पहिलं चित्र, आता दुसऱ्या चित्रात काय दिसतंय। दुसऱ्या चित्रामध्ये हे एका वर्गाचं चित्र आहे, हा। मग आता वर्गामध्ये बाई काय करतायत सांगा बरं। ह्या चित्रामध्ये खालच्या त्या बाई काहीतरी शिकवता आहे, हो की नाही। विद्यार्थी बसले आहेत त्यांच्या समोर आजूबाजूला आणि त्या बाई त्यांना काहीतरी शिकवत आहेत, आणि वर्गामध्ये फलक लावलेले आहेत, चित्रांचे फलक दिसत आहेत तुम्हाला। कसे फलक आहेत बरं ते, हे हा फलक, हा आहे ढगांचा, त्यानंतर हा आहे चंद्र, चंद्राचा फलक आहे, चित्र आहे, पाट्या लावलेल्या आहेत, फलक म्हणजेच पाट्या। मग कुठले आहे, चंद्र, सूर्य, पक्षी, आणि त्या पक्षाचे इथे पंख सुद्धा दाखवले आहे, ठीक आहे, एवढं कळालं। आणि इकडे खार दिसती आहे आणि इकडे ससा दिसतो आहे, त्यांचे चित्रांच्या पाट्या ह्या लावलेल्या आहेत, आलं लक्षात। आणि मग ती मुलं काय करतायत बरं, ती मुलं छान आपल्या हाताच्या बोटांनी सशाचे कान दाखवत आहे, डोक्यावर असे दोन सशाचे कान असे दाखवत आहे, अशी कृती करताय, छान आहे की नाही चित्र हे। चला तर मग आता बघा, आपण पहिल्या चित्रात काय काय बघितलं, शाळा बघितली, शाळेचं मैदान बघितलं, झाड म्हणजे शाळेची बाग बघितली, दिसतीये ना हिरवी गार छान मस्त, आणि ढग आहे, त्यानंतर पाखरे उडता आहेत आकाशामध्ये पक्षी, त्याच्यानंतर मुलं छान मैदानावर खेळत आहे, ते मुलं खो खोचा खेळ खेळत आहे, आणि शाळेवर शाळेची पाटी पण दिसतीये नावाची, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, असं सगळं आपण ह्या पहिल्या चित्रात बघितलं। आणि दुसऱ्या चित्रामध्ये काय बघितलं, मग दुसऱ्या चित्रामध्ये हे वर्गाचं चित्र आहे आणि ह्याच्यामध्ये बाई त्या विद्यार्थ्यांना शिकवत आहेत, आणि वर्गामध्ये छान मागे फलक लावलेले आहेत, चित्रांचे फलक, ढग, चंद्र, सूर्य, पक्षी, पक्षाचे पंख दिसत आहेत या खालच्या चित्रामध्ये, दिसले का सगळ्यांना। आणि मग नंतर खारीचं चित्र दिसतंय आणि सशाचं चित्र आहे, हो ना, ह्यांचे फलक लावलेले आहेत। तर असे हे आहेत चित्रे। मग आता बघा मुलांनो, तुमचा आजचा गृहपाठ काय आहे बरं, आजचा तुमचा गृहपाठ आहे बघा, खाली दिलाय वहीवर छान असं माझी शाळा नाव, आपल्या पाठाचं नाव टाकायचं, आणि वाचा बघा काय दिला आहे तुम्हाला प्रश्न, पुस्तकातील पान क्रमांक 22 वरील पहिल्या चित्रात काय काय दिसते ते सांगावं लिहा। ओके,
माझ्या पुस्तकातील पान क्रमांक 22 म्हणजे कोणतं? हे पाहे, पुस्तकाचं पान आहे 22, म्हणजे हेच पुस्तकातलं पान जे की आता आपण वर बघितलं. मग आता त्याच्यामध्ये काय काय दिसते ते सांगा व लिहा. मग पहिल्या चित्रात सांगितलंय आपल्याला, कुठल्या चित्रात? पहिल्या चित्रात. मग पहिलं चित्र कोणतं आहे? पहिलं चित्र आहे हे वरचं चित्र. दिसलं या पहिल्या चित्रामध्ये काय काय दिसते मग सांगा. आता आपण आत्ताच बघितलं, चला तर मग बघूया काय दिसत आहे. शाळा दिसती आहे, शाळेभोवती बाग दिसते आहे, मग सूर्य, ढग, पक्षी, शाळेचे मैदान, मुले खेळताना दिसत आहेत म्हणजे खेळणारी मुले दिसत आहेत, हो ना. ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या चित्रात दिसत आहेत. मग आता दुसऱ्या चित्रात काय दिसत आहे बरं तुम्हाला? मग आता बघा आता दुसऱ्या चित्रात काय दिसत आहे. दुसऱ्या चित्रात दिसत आहे आपण आत्ताच बघितलं, वर्ग दिसतो आहे. त्या वर्गात चित्रांचे फलक लावलेले आहेत, बाई वर्गात शिकवत आहेत, मुले डोक्यावर हाताच्या बोटांनी सशाचे कान दाखवत आहे. आलं लक्षात? बघा आता आपण जे जे सांगितलं ते सगळं आपण वहीमध्ये लिहिलेलं आहे. आणि अजून प्रश्न काय, मग वर्गात कोणत्या चित्रांचे फलक लावलेले आहेत? ढग, चंद्र, सूर्य, चिमणी, चिमणीचे पंख, खार आणि ससा, एवढ्यांचे फलक वर्गात लावलेले आहेत. मग बघा छान वहीमध्ये सुंदर अक्षरात आणि दोन रेषेमध्येच तुम्हाला मराठीचा गृहपाठ करायचा आहे. ह्या दोन रेषा असतात ना, ह्या दोन रेषेमध्येच तुम्हाला बरोबर मराठीचे अक्षर, मराठीचे मराठी विषयाचे शब्द लिहायचे असतात. आले लक्षामध्ये? तर तुम्ही छान अक्षर काढायचं आणि सुंदर अक्षरामध्ये तुमचा गृहपाठ पूर्ण करायचा आहे. आधी पहिल्या चित्रात काय दिसते ते लिहायचं आहे, नंतर दुसऱ्या चित्रात काय दिसते ते लिहायचं आहे. आले लक्षात? चला चला तर मग लागा बरं गृहपाठ करायला. सुरुवात करा.